स्वागत करते. तर आजचा दिवस सर्वांना सुख, शांती, समृद्धीचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर मंडळी, कोकणची माणसं साधी पोळी हे चॅनल आता लाईव्ह आलं आहे आणि तुम्हाला जॉईन व्हा मला पटापटा. आणि उद्या तुलसी विवाह आहे, तर तुळशीच्या लग्नाची तयारी झाली का नक्की सांगा कमेंट करून. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी. मानसी हाय ताई. मानसी हाय. ओमकार प्रणित आलोच. अरे बापरे, तुम्ही वाट बघत होता का ग? हाय ताई. हाय मानसी. ओमकार दादा म्हणते आलोच. ओके ओमकार दादा, लाईक डन. थँक्यू मानसी. आर 100% काय? थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. जेवलीस का मानसी? जेवलीस का? अरे 100% वाट बघत होतो. मी विचार करत होती की घेऊ की नको, घेऊ की नको. सर्वजण बिझी असणार आपापल्या कामातनी. राहू दे, नाही घेत. मग म्हटलं नको, घेते लाईव्ह. मानसी हो ताई, तू जेवलीस का ताई? हो ग मानसी, नुकती जेवली. संडेलाच असं होतं की आम्ही लवकर जेवतो, नाही तर 4 वाजता हातून उठतो. आणि त्यात संडे म्हटल्यावर. कशी वाटली साडी ताई? छान आहे, मस्त आहे. कुठे घेतलीस ती? मी पण वाट बघत होती लाईव्हची. थँक्यू मानसी. ओमकार दादा, आज सुट्टी आहे का तुला? हाय ताई, लाईक डन. थँक्यू सो मच प्रांजल. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुझं. आमिर मोरुदवाला हाय. हाय आमिर. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुझं. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ओमकार म्हणतोय नाही, मानसी म्हणते भुलेश्वरलाच ताई. ओके मानसी. ओमकार दादा म्हणते मानसीला परवा दिवशी बोललो ते लक्षात आहे का? काय बोललेला? सुलक्षा हाय सुलक्षा. आज काय मासे खाल्ले काय? ओमकार दादा म्हणता मला आज सुट्टी आहे. ओके ओमकार दादा. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. काय बोललात दादा परवा? हो ओमकार दादा, आमच्या काही लक्षात नाही आहे. मेमरी वीक आहे आमची. तू लक्षात करून दे काय बोललास ते. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. मानसी म्हणते काय बोललात? ओमकार दादा म्हणतोय मला आज सुट्टी आहे. ओके. मानसी बोलते काय बोललात दादा परवा? हो, तेच आम्हाला आठवत नाही आहे. कुणाल दादा म्हणतात विजया काशी चहा पिलात का? विचारा ताई. ओके, विजया काशी चहा पिलात का? कुणाल दादा, तुमचं स्वागत आहे लाईव्हमध्ये कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. दीपक दादा बोलतायत हाय ताई. हॅलो दीपक दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय कुणाल दादा आणि दीपक दादा? मला दोघांनीही रिप्लाय करून सांगा नक्की. आणि चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा. सुलक्षताई म्हणता आज मी सुंगटा खाल्लंय. वा गो वा, भारीच. मानसी म्हणता मी वाटच बघत होती लाईव्हची कधीपासून. ओके. दीपक चोरगे दादा म्हणतायत मी सातारण बोलतोय. तर थँक्यू सो मच दादा, तुम्ही लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. अथर्व दादा म्हणतायत हाय ताई, मी ग्राफिक डिझाईन करतो आणि व्हिडिओ एडिटिंग करतो. तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करून पाहिजे का? तर अथर्व दादा, मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेन. माझ्या चॅनलला एक कमेंट करून जा, म्हणजे मला जेव्हा गरज असेल ना तर मी नक्की तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मीही तुम्हाला सबस्क्राईब करू शकेन. आणि तुम्हाला जर म्हणजे मला जर जेव्हा गरज असेल तेव्हा मी तुमच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करेन. मानसी बोलते, आज एकादशी आहे, नॉनव्हेज. तर ताईंकडे खात असतील. मानसी बोलते, आज एकादशी प्रसाद. हॅलो ताई, लाईक डन, थँक्यू सो मच. जितेक सारस, हा जितेक, कुठून बोलताय नक्की सांगा. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. मीच तो शुभ्या. लाईव्ह कुठून आहे? मी मी कोकणातली आहे दादा, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमधून. तर नक्की माझ्या चॅनलला भेट द्या. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझं रोजचं लाईव्ह असतं. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुम्हाला नोटिफिकेशन पण येत जाईल जेव्हा जेव्हा माझं लाईव्ह असेल तेव्हा. दुपारचंच असतं. संडेचं जरा लेट होतो लाईव्हला, पण दुपारचं 12:30 ते 1च्या दरम्यान नक्की असतं. तर अक्षय दादा म्हणतात, मीच तो शुभ्या. शुभम दादा नमस्कार. अक्षय दादा तुम्हालाही नमस्कार. मानसी बोलते, ओमकार दादा गायब झालात का सांगा, परवा काय बोललात लक्षात नाही आहे. हो ओमकार, लवकर सांग. अक्षता जाधव, हाय अक्षता. हो का, मी लाईक केला आणि सबस्क्राईब पण केलं, थँक्यू. शुभम दादा, कुठून बोलताय शुभम दादा? ओके, लाईक डन आहे ताई, थँक्यू. जितेक दादा, चॅनलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझंही चॅनल नवीनच आहे, काहीतरी बाबा एक करायची इच्छा आहे. जर तुमचा सर्वांचा सपोर्ट असेल तर मी नक्की पुढे जाऊ शकेन. आणि माझं रोज लाईव्ह असतं, त्यामुळे एक आपण फॅमिली मेंबर छान बनवू शकतो लाईव्हमधल्या. तर नक्की तुमच्या एक सबस्क्रायबरने मला खूप आत्मविश्वास मिळू शकतो. तर थँक्यू. जितेक दादा, तुम्ही गुजरातवरून बोलताय का, असं मला वाटलं हा नावावरून. रामहरी वाघमारे, रामहरी दादा नमस्कार. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. मानसी बोलते, काय स्पेशल बनवलं होतं ताई आज? नाही ग, आज असं स्पेशल असं काही नाही, सिम्पल डाळ भात. शुभम दादा बोलत आहेत, माझं पण चॅनल आहे. ओके ओके शुभम दादा, मी तुम्हाला सपोर्ट करते दादा. तुम्ही प्लीज मला माझ्या चॅनलला जाऊन ना कमेंट करा, मग मी तुम्हाला सबस्क्राईब नक्की करेन. खुशीपरीला हाय. ओके मानसी, मी सांगते खुशीपरीलाही. अथर्व दादा म्हणते, ताई मी कमेंट केली तुमच्या व्हिडिओला. ओके अथर्व दादा, आणि प्लीज सबस्क्राईब करा अथर्व दादा, मीही तुम्हाला सबस्क्राईब करेन, रिटर्न नक्की करेन मी. अथर्व दादा आणि शुभम दादा, मी जळगावचा. ओके शुभम दादा, तुम्ही जळगावचे आहात का? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. आणि माझे कोकणातले व्हिडिओ असतात आणि शॉर्ट्स पण असतात, आणि महाराष्ट्राबाहेरच्या राज्यातले टुरिस्ट प्लेस पण आहेत, तुम्ही नक्की जाऊन पहा. गिरीश दादा बोलत आहेत, मी पण नवीन आहे. रामकृष्ण हरी. गिरीश दादा रामकृष्ण हरी, कुठून बोलते गिरीश दादा? शुभम दादा बोलत आहेत, माका मालवणी शिकायची है. शुभम दादा, मी तुमका मालवणी नक्की शिकवतलंय. तर माझ्या चॅनलला रोज येवा 1 वाजता. आम्ही मालवणी पण बोलतो, गोव्याची भाषा पण वाच त्याचं शिकाक भेटता. तर शुभम दादा नक्की या, हा मालवणी शिका. तुम्ही जर असं तुमका कोणी विचारले तुझं नाव काय आहे, तर म्हणायचं माझं नाव असा शुभम, असा बोलायचा आहे ना असा. मला म्हणजे माका, तुला म्हणजे तू का, इकडे म्हणजे तडे, इकडे म्हणजे हडे. अशी आहे मालवणी भाषा. जितेक दादा म्हणतायत, मी झारखंड ती आहे, झारखंडच्या. ओके, तुम्ही झारखंडचे आहात का? थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. आणि दादा, जितेक दादा जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. गिरीश दादा म्हणतायत, गोपाला रे प्यारे नंदलाला, प्यारे नंदन आला आणि मोहन मुरली आला. वाव दादा, खूप छान, खूप छान गिरीश दादा.
बाय भायटी. बाय का दादा, चाललात का? दादा चाललात का? जेवलात का तुम्ही? प्रसाद के हेल्लो ताई. हेल्लो प्रसाद दादा. मीच तो शुभ. बाय बाय दादा. चालेल, उद्याच्या लाईव्हला नक्की या. ओमकार आठवले 9 नंबरला लाईक. थँक्यू ओमकार दादा. अरे कोणाची लाईव्ह आहे ही? आहे रे ही. अरे ओमकार दादा, तुझ्या बहिणीची लाईव्ह आहे. ओके ताई. ओमकार आठवले नाचतायत. सत्यजित दादा नमस्कार. ताई नमस्कार. शुभ दुपार. शुभ दुपार दादा तुम्हालाही. लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे तुमचं. प्रसाद के. ओके. विश्वजित पाटील, आपण कुठून आहात? विश्वजित दादा, मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. फार्मवर आलो ताई, जेवण करून. आज पिठलं भाकर. भारी दादा, खरंच पिठलं भाकरची चव निराळीच आहे. सत्यजित दादा लाईक करा चॅनलला. सीवी नमस्कार. नमस्कार दादा. कुठून बोलते दादा नक्की सांगा सीवी दादा. जितेक दादा म्हणतात मी नवीन जुडले आहे. ओके जितेक दादा, थँक्यू सो मच. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला माझ्या लाईव्हची नोटिफिकेशन येत जाईल आणि रोज तुम्ही जॉईन व्हा. मला खूप भारी वाटेल की जितेक दादा जर आमच्यासोबत लाईव्हला आले तर. वैभव चव्हाण, कोकणचा होय का? होय वैभव दादा, मी कोकणातला असय. वैभव दादा तुम्ही खैले असाय नक्की सांगा. सत्यजित दादा म्हणतात हॅलो. विश्वजित दादा म्हणतात मी धाराशिव मधून आहे. ओके विश्वजित दादा, तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर माझं कोकणातलंच चॅनल आहे कोकणची माणसं, आणि त्यात छान छान सणांचे व्हिडिओ असतात, टुरिस्ट प्लेस आहेत, पहा एकदा जाऊन. सुलक्षा, काय जेतलय? जेलय अगो साधा डाळ भात. वैभव चव्हाण, मी सातारा येथून आहे. ओके वैभव दादा, तुम्ही सातारा येथून आहात का? तुमचं स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तर नक्की लाईव्हला जॉईन व्हा चॅनलला सबस्क्राईब करून, कारण माझं रोज 1 वाजता चॅनल म्हणजे लाईव्ह असतं. तर नक्की तुम्ही जॉईन होऊ शकता आणि खूप आनंद होईल तुम्ही जॉईन झालात तर चॅनलला. आणि माझ्या चॅनलला जास्त करून मराठीत लोक असतात. ओमकार दादा म्हणतात बाय बाय. ओमकार दादा बाय बाय, काळजी घे. जितेक दादा म्हणतात ओके. मानसी, निलेश दादा, रोशनी ताई आणि अजून लाईव्हवर आले नाही. लाईव्हवर कामात असतील ना ग, आज संडे आहे, कुठे नाही कुठे कोणतरी फिरायला गेले असतील. प्रसाद के हाय. ओमकार आठवडे, ताई व्हिडिओ बघतो म्हणले, बघितले का? नाही रे बाबा, बघितला नाही मी, खरं बोलते. बघते पण मी जाऊन. मराठी मास्टर माइंड, ताई माझा चॅनल चेक करा. इथून मला करायला नाही भेटणार, पण मला तुम्ही एक कमेंट करा मास्टर माइंड. माझे माझ्या चॅनलला जाऊन चॅनल व्हिडिओ पहा माझे एक, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, पण पाहून करा. आणि मेन म्हणजे एक कमेंट करा, जेणेकरून मला ना तुम्हाला तुमचं चॅनल शोधायला इझी होईल कमेंट केल्यामुळे, आणि मीही तुम्हाला रिटर्न करेन. ओके मराठी मास्टर माइंड. कुठून बोलताय पण दादा नक्की सांगा. मानसी म्हणते कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. थँक्यू मानसी. सुलक्षा म्हणतात आज मस्त दिसतय, आता सांगू नको मी रोज बरा दिसणार नाही. पराली रोज सांगते तू ना. म्हणून मी सांगणे नाही असा. मराठी मास्टर माइंड ओके प्लीज. हो दादा, मी नक्की पाहते तुमचं. मला प्लीज एक कमेंट करा चॅनलला जाऊन, आणि सबस्क्राईब करा चॅनलला, आणि मीही तुम्हाला सपोर्ट करेन चॅनलला. बरोबर. माझ्या कामाच्या ठिकाणी माझे सिंधुदुर्गातील खूप मित्र आहेत. हो का दादा? कसे मग मालवणी शिकाक तुमका मिळत असतला वैभव दादा. मालवणी सिंधुदुर्गातले मित्र म्हणजे मालवणी.
मराठी मास्टर माइंड म्हणतायत ओके ताई, थँक्यू मराठी मास्टर माइंड. मला तुमचा चॅनलला व्ह्यू करायला खूप आवडेल. ओमकार दादा रागाने लाल बुंद झालाय की काय समजत नाहीये. मराठी मास्टर माइंड 10K सबस्क्रायबर आहेत. ओके दादा, खूप छान, खूप खूप छान. तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का मराठी मास्टर माइंड? तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? ओंकार आठवले म्हणतात. पृथ्वी, हाय हाय पृथ्वी, कुठून बोलताय तुम्ही नक्की सांगा. पृथ्वी दादा म्हणतायत आय एम न्यू. ओके, थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. तुमचं स्वागत आहे पृथ्वी दादा, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलला, कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला. तर तुम्ही नवीनच जॉईन झालात तर थँक्यू सो मच. कराडवरून बोलताय का? खूप छान. जेवलात का दादा? पृथ्वी दादा जेवलात का? सुलक्षताई म्हणते तुमच्याकडे तुळशीचं लग्न केव्हा? अगं उद्या असं, आज काहीतरी ह्या ना एकादशी, त्यामुळे उद्या ठेवला लग्न. आपण कुठून आहात? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे दादा, कोकणातून. वैभव चौन, मक्का थोडा थोडा मालवणी बोला घेतो. ओके, माका थोडा थोडा मालवणी बोला येता, येतो नाही म्हणायचं, येता. माझे मित्र सिंधुदुर्ग जिल्ह्यातले असत, ते मस्त बोलतात असं असं म्हणा. त्यांच्याकडनं मी आज शिकतलोय. मराठी मास्टर माइंड 1.3K सबस्क्रायबर आहे तुमचे. कॉंग्रॅच्युलेशन ताई. थँक्यू सो मच दादा. माझं 1 वर्ष झालं मी जेव्हा चॅनलला म्हणजे एक सिरियसली घेतलं आणि व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात केली. तर थँक्यू सो मच. तुमच्याकडे जर काही गायडन्स असेल माझ्यासाठी, जे मी माझ्या चॅनलला ग्रोथ करायला उपयोगी पडेल असं काही असेल तर मला प्लीज सांगू शकाल दादा तुम्ही. सुलक्षताई म्हणतात आमच्याकडे उद्या. हो, आमच्याकडे पण उद्याच अगो. रितेश कुमार, हाय हाय रितेश दादा, कुठून बोलताय नक्की सांगा. ओमकार दादा, मी जात आहे सोडा, मला नका पकडून ठेवू. ओमकार दादा तुका कोणी पकडल्या ना? विपुल चांदणे, जय हरी माऊली. विपुल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खरंच खरंच खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय विपुल दादा नक्की सांगा. मराठी मास्टर माइंड मॉनिटाईज झालं का ताई? दादा माझं चॅनल मॉनिटाईज नाही झालंय आहे. तुमचं झालंय का चॅनल? सागर दादा म्हणतायत हाय. सागर दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कुठून बोलताय? विपुल दादा म्हणतायत मी चिपळूणचा. मी चिपळूणचा. ओके विपुल दादा, कोकणातूनच आहात तर तुम्ही. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. नवीनच जॉईन झालात वाटतं आज तुम्ही माझ्या चॅनलला. मराठी मास्टर माइंड, हो. अरे वा, तुमचं चॅनल मॉनिटाईज झालंय मराठी मास्टर माइंड, तर खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आमच्यासाठी काही माहिती असेल जे मला यूज होईल तर तुम्ही मला प्लीज सांगू शकता. की मला एक क्वेश्चन होता की कीवर्ड्स वगैरे कसा घ्यायचा, तर मला सांगाल का? खेडीवरून बोलताय का विपुल दादा? चिपळूण खेडीला. ओके ओके, थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी, हे चॅनल आहे. तर नक्की चॅनलला लाईक करा दादा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलमध्ये कोकणातले सण वगैरे असतात आणि परत शॉर्ट्स पण आहेत आणि महाराष्ट्राबाहेरचेही टुरिस्ट प्लेस पण आहेत. तर नक्की विजिट करा.
तर ओमकार दादा म्हणतात, अरे हसली रे हसली माझी बहीण. अरे हसली रे हसली माझी बहीण आणि माझ्यामुळे हसली. हो ओमकार दादा, तुझ्यामुळे हसली. तनुजाताई म्हणतायत, आपण सर्वांनी कार्तिकी एकादशीच्या शुभेच्छा आपणा सर्वांना. ओके तनुजाताई, थँक्यू सो मच तुम्हालाही आणि लाईव्हमध्ये सर्व उपस्थित मंडळींना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमच्या सबस्क्राईबला सांगा ना सबस्क्राईब करायला. तर इथं मराठी मास्टर माइंड चॅनल आहे, त्यांना प्लीज सबस्क्राईब करा. हेही मराठी चॅनल आहे, तर दादांना नक्की सबस्क्राईब करा. पण दादा तुम्ही मला काय गायडन्स नाही देत आहात. विपुल चांदणे, हो मी नवीन आहे. ओके दादा, चॅनल नवीन आहात तर प्लीज दादा चॅनलला सबस्क्राईब करा. पृथ्वी, माझा मेसेज वाचला नाही दादा. कधी कधी काय होतं सांगू मी, आपण कुठून आहात असं विचारलं, सॉरी. मी आहे पृथ्वी दादा, मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे. कोकणची माणसं साधी बोळी हे माझ्या चॅनलचं नाव आहे. सॉरी पृथ्वी दादा, जरा मिस झाली मला. सी ए स्नेहल, तुम्ही कुठले आहात? स्नेहल ताई, मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात ताई? तनुजाताईंनी 16 नंबरला लाईक केला आहे. थँक्यू सो मच तनुजाताई. पृथ्वी म्हणते, तू माझा मेसेज वाचत नाहीस. पृथ्वी दादा, मी आता वाचला की माझा मेसेज वाचला नाहीस तू. त्याच्यानंतर मी वरती जाऊन पाहिला कुठला मेसेज होता तो. कधी कधी पटकन असं स्क्रोल करताना निघून जातं. सॉरी दादा. तनुजाताई म्हणतात हाय ताई. आणि कधी कधी पृथ्वीदादा असं पण होतं की मेसेज यूट्यूब डिलीट करतं आणि माझ्यापर्यंत ते पोचतच नाही. सिंधुदुर्गमध्ये कुठे? मी प्रॉपर सिंधुदुर्गमधलीच आहे ताई. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. कृष्णा राऊत, नमस्कार कृष्णा दादा. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. स्नेहल ताई, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझं रोज 1 वाजता लाईव्ह असतं, रोज दुपारचं. कृष्णा दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. अरुण डी, हॅलो अरुण दादा, नमस्कार. चॅनलला तुमचं स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी या. अरुण दादा, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा मला. मराठी मास्टर माइंड, मराठी मास्टर माइंड आन्सर द्या की कीवर्ड्स वगैरे कसे घालायचे असतात, तुम्हाला काही माहिती आहे का? कृष्णा, तुम्ही छान दिसता. थँक्यू कृष्णा दादा, थँक्यू सो मच. कृष्णा दादा कुठून आहात नक्की सांगा. तनुजाताई म्हणतायत कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलवर सर्व ताई दादांचे स्वागत आहे. तर कृष्णदादा म्हणतायत हाय पृथ्वी. तर कृष्णदादा पृथ्वींना हाक मारतायत. पिराजी दादा म्हणतायत मॅडम तुमचं लग्न झालं आहे का? हो दादा. अजय दादा म्हणतायत हाय. अजय दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. हो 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 अजय दादा, हो अजय दादा. थँक्यू कृष्णा दादा. मराठी मास्टर माय प्लीज. काय प्लीज सांगताय मला कळलं नाही, कारण तुमचा मेसेजच फक्त एवढा प्लीजच म्हणून आला आहे. जय तनुजा ताई म्हणतात जय शिवराय, जय कोकण, जय सिंधुदुर्ग. जय सिंधुदुर्ग. कृष्णराव, हो दादा मला कळलं. ओमकार, चलो मैं निकलू क्या सिस्टर. हो ओमकार दादा, काळजी घे. मराठी मास्टर माइंडचे मेसेज काय आहेत तेच इथं दिसत नाही आहेत. थँक्यू कृष्णा दादा. होय होय. पिराजी म्हणतायत हो पिराजी दादा झालं.
स्नेहल सिंधुदुर्गमध्येच आहे. तुम्ही पण सिंधुदुर्गमधल्याच आहात का स्नेहलताई? ओमकार दादा म्हणतायत बघा, तुम्हाला सर्वांना उत्तर देत आहेत. लग्न नाही झालं, शोकानं घातलं आहे लायसन्स. थँक्यू कृष्णा दादा. मंगळसूत्र हॅशटॅग मंगळसूत्र. शिवाजी खारवर. हाय ताई नमस्कार, मी पुण्याचा. शिवाजी दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर शिवाजी दादा बोलते आहेत पुण्यावरून. दादा कसे आहात तुम्ही? जेवलात का? नक्की सांगा. आणि चॅनलला जर नवीन असाल तर शिवाजी दादा प्लीज सबस्क्राईब करा, कारण माझं रोज लाईव्ह असतं 1 वाजता दुपारचं. तर नक्की तर मला नक्की काय आहे, सॉरी हां, काहीतरी मेसेज मला आला आहे त्यामुळे माझं हां काही काही माणसांना मुद्दाम असं बोलायची सवय असते, नीट बोलत नाही, त्यामुळे लक्ष थोडासा विचलित होतो. तर मला बोलायचं होतं शिवाजी दादांना. थँक्यू सो मच शिवाजी दादा, तुम्ही माझ्या लाईव्हला आलात. रोज 1 वाजता पण लाईव्ह असतं दुपारचं, तर तेव्हा पण जॉईन होऊ शकता तुम्ही. आणि तुमच्यासोबत गप्पा मारायला खूप आवडेल शिवाजी दादा. तर लाईव्हला लाईक करा चॅनलला आणि प्लीज सबस्क्राईब पण करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल की लाईव्ह चालू झालं आहे म्हणून. साई 1998 तेलांगे. नमस्कार साई, स्वागत आहे तुमचं. मला काही आयडिया नाही त्याबद्दल. ठीक आहे, ओके दादा. शेखर गायकवाड. शेखर दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. खुशी तसं नको करू. रोशन सनभोर. रोशन दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. कुठून बोलताय रोशन दादा नक्की सांगा. आणि शेखर दादा तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. शिवाजी गण. हाय ताई नमस्कार, मी पुण्याचा. हो दादा, मी तुमची कमेंट वाचली. थँक्यू सो मच, तुम्ही माझ्या लाईव्हला जॉईन झालात. खुशीच्या लग्नाची तयारी झाली का शिवाजी दादा? मानसी म्हणते काय कमेंट करताय, लोक कमेंट करताना तरी विचार करा काय बोलताय ते. मी एकदा बघणार, दोनदा बघणार. जर मला जर आवडलं नाही तर मी डायरेक्ट रिपोर्ट करणार, मग तुमचं चॅनल ब्लॉक होणार. त्यामुळे कमेंट करताना जरा लक्ष द्या. रोशन बोलताय ताई रिप्ले द्या. रोशन दादा तुम्ही फक्त हाय केला त्याचाच त्याला मी तुम्हाला हाय बोलले. कधी कधी रोशन दादा असं होतं की मेसेज येतच नाही, माझ्यापर्यंत पोचतच नाही. 18 नंबर लाईक डन, थँक्यू. रघुवीर वैद्य. ओ ताई नमस्कार, कशा आहात तुम्ही? जय भीम तुम्हाला. धन्यवाद रघुवीर दादा. तुम्ही कसे आहात नक्की सांगा. कुठून बोलताय दादा रघुवीर दादा? शिवाजी दादा म्हणतायत हो ताई झालं माझं जेवण, तुमचं झालं का? हो दादा झालं. छान वाटलं तुमच्याशी बोलून शिवाजी दादा. मराठी मास्टर माइंड मध्ये ताई मला कीवर्डची काही आयडिया नाही आहे. मग दादा तुला काही म्हणजे मला सांगण्यासारखं काही आहे का जे तू सांगू शकतोस की कसं चॅनल मॉनिटाईज करावं वगैरे? तुझ्याकडे काही माहिती आहे का? तर प्लीज सांगू म्हणजे सांगू शकतोस का तू? रोशन दादा मध्ये इन्कम किती आहे? दादा माझं चॅनल नुकतंच अजून मॉनिटाईज नाही झालं. जेव्हा माझं मॉनिटाईज होईल तेव्हा मी इन्कम पण सांगेन तुम्हाला. अजून माझं चॅनल मॉनिटाईज झालं नाही आहे. प्रयत्न चालू आहे तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने दादा. तर रोशन दादा प्लीज चॅनल मॉनिटाईज होण्यासाठी प्लीज एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला.
आपण मराठी माणसांनी मराठी माणसांची हेल्प करावी. मी हे माझ्या चॅनलमध्ये सर्वांना सांगत असते. ज्यांना सपोर्टची गरज आहे त्यांना माझ्याकडनं सपोर्ट नक्की मिळतोय. ओंकार दादा म्हणतात, नाही तर काही ताई जाणून बुजून विचारतात काय, पण लग्न झालं का, लग्न झालं का, गळ्यामध्ये दिसत नाही का, मला हेच कळत नाही. अरे काय बोलणार दादा आता. मानसी म्हणते, बावळट लोक काय पण मेसेज करतात. लाईव्ह नीट बघा, नाहीतर नीट नसेल बघायची तर येऊ नका घाण कमेंट करायला. हो ग, काय बोलणार आता यांना. आपण त्यांना इग्नोरच करू शकतो. ओंकार म्हणतात, बरं इथे लग्नाचा काय संबंध आहे का. आदिनाथ दादा म्हणतायत, लय भारी दिसतं. थँक्यू आदिनाथ दादा. कुठून बोलताय आदिनाथ दादा, नक्की सांगा. श्रुती एस, श्रुती, हाय श्रुती, कुठून बोलताय नक्की सांगा श्रुती ताई. 19 नंबरला लाईक डन, थँक्यू. मी जमिनीवरचा. आदिनाथ, कुठून बोलता मॅडम. मी आहे दादा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा, आणि माझं चॅनल आहे कोकणची माणसं साधी बोळी. आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा दादा चॅनलला. तुम्ही कुठून बोलताय आदिनाथ दादा, नक्की सांगा. श्रुती एस, हाय हाय श्रुती. ओमकार आठवले, माझ्याशी बोलून डोकं खराब झालं. कोणाचं रे बाबा, कोणाचं डोकं खराब झालं. शिवाजी दादा म्हणते, ताई तुमच्या इथं पाऊस पडतोय का. आमच्या इथं पाऊस चालू आहे. हो दादा, कोकणात खूप पाऊस आहे. म्हणजे सलग पाऊसच आहे. म्हणजे भात शेतीचं खूप नुकसान होतंय कोकणात. भातांना कोंब फुटायची वेळ आली आहे. शिवाजी दादा, तुमच्याकडे पाऊस आहे का. अजय गारगडे, तुझं घर दाखव ना बाई. माझं घर बघून तुम्ही काय करणार दादा. श्रुती, पिंपरी चिंचवड मध्ये. अरे वा, कोकणातले आहात, सॉरी पुण्याच्या आहात का ताई. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. तर लाईव्हला जॉईन व्हा ताई, सबस्क्राईब करून चॅनलला, आणि लाईक करा श्रुती ताई. आदिनाथ दादा म्हणतात, मॅडम मी परभणीहून बोलतो. ओके आदिनाथ दादा, चॅनलला सबस्क्राईब केलात का. खूप छान वाटलं. परभणीवरून कोकणची माणसं सदी चॅनलला जॉईन झाला आहात. खूप छान वाटतंय. आदिनाथ दादा, चॅनलला सबस्क्राईब केलात का. श्रुतीताई म्हणतात, ताई तुम्ही कोकणातले आहात का. बेबी कोकणातली आहे, पण मी पिंपरी चिंचवडला राहते. मी कोकणातली आहे, सुतारवाडीत राहते. ओके ओके ओके. श्रुतीताई, खूप छान वाटलं तुमच्याशी जॉईन होऊन. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी पण कोकणातलीच आहे ताई, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तर उद्या तुळशीची लग्न आहे, तर लग्नाची तयारी झाली का, मेनू ठरवलात का. लक्ष्मण दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हला. शिवाजी दादा म्हणतात, हो आमच्याकडे चालू आहे पाऊस. हो दादा, पाऊस कधी जाणार काय माहिती. लक्ष्मण दादा, पाऊस पडतोय का. ओंकार दादा, मानसी ताई इथे मी दिसलो नाही वाटतं आतापर्यंत. मानसी ताई इथे आहे, मी दिसलो नाही आतापर्यंत. मानसी, कुठे गेलीस तू. आदिनाथ दादा म्हणतात, जगात जर्मनी, भारतात परभणी मॅडम. जगात जर्मनी, भारतात परभणी मॅडम. ओके आदिनाथ दादा, खूप छान बोललात. नमस्कार मानसीताई. ओमकार आठवले नमस्कार करते. श्रुती, माझी मैत्रीण राहते सिंधुदुर्गात, येणार आहे मी कोकणात, शिमग्याला येणार आहे. ओके, शिमग्याला या कोकणातला शिमगा कसा असतो ते पाहायला नक्की या तुम्ही. तर श्रुतीताई चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि
लाईक करा चॅनलला, जेणेकरून माझे सिंधुदुर्गातले कोकणातले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आदिनाथ दादा म्हणतायत मॅडम या कधीतरी परभणीला. ओके आदिनाथ दादा, नक्की येऊ. तुम्ही बोलवताय तर नक्की येणार. तुम्ही पण या आमच्या कोकणात. मी एवढ्या कमेंट वाचल्या आणि इथं म्यूट होता. श्रुतीताई म्हणतात येणार आहे कोकणात मी शिमग्याला. हो हो शिमग्याला या. आदिनाथ दादा म्हणतात काय मेसेज डिलीट आहे त्यांचं वाटतं. मानसी हाय ओमकार दादा म्हणते. ओमकार दादा म्हणतोय चाललो तर ताई रडत रडत आतापर्यंत मानसी ताई बोलत नाही भावाला. श्रुतीताई म्हणतात लाईक केला आहे. अरुण पाटील हाय अरुण दादा नमस्कार. श्रुतीताई म्हणतात तुम्ही इन्स्टाला आहे का. तर आहे ताई. मानसी दिसलात ओमकार दादा तुम्ही लाईव्हवर आहे ते. मानसी म्हणते सॉरी ओमकार दादा. अरुण दादा म्हणतायत हाय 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 अरुण दादा. श्रुती म्हणतायत ताई या कोकणात मी येणार आहे, कोकणात भेटा मग तवा. तर श्रुतीताई माझ्याशी जॉईन राहा. रोज लाईव्ह असतं, रोज नाही जमलं तर कधीतरी लाईव्हला येत जा. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत जाईल मी जेव्हा लाईव्ह येईन तेव्हा. आणि मग आपण आपल्या कॉन्टॅक्ट पण देऊ शकतो एकमेकांना. मानसी म्हणते ओमकार दादा जेवलात का. आवाज नाही येत, म्यूट केलेला ग ना त्यामुळे. अरुण दादा म्हणतात आवाज येत नाही. सॉरी सर्वांना. प्रसन्न हाय अरुण दादा. ओमकार दादा वेट. रिक्षा चालू आहे ताई, सवारी सोडली की लगेच येतो. ओके ओमकार दादा. ब्लॉक वर्ड्स आपण कुठून आहात. तर आहे मी कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. श्रुतीताई मी इन्स्टाची आय डी तर लाईव्हला नाही टाकू शकत. मग सर्वांचे मला इन्स्टालाच मेसेज येतील त्यामुळे मी नाही टाकू शकत. पण तुम्ही माझ्याशी जॉईन राहा, मग आपण विचार करू कसं आपण जॉईन हे करू शकतो ते. ओके श्रुतीताई मी विचार करते आणि तुम्हाला माझा इन्स्टा आय डी कसा भेटायचा. मग तुम्ही मला चॅनलला सबस्क्राईब केलं का. एक कमेंट करा माझ्या चॅनलला म्हणजे मी तुम्हाला कायमस्वरूपी लक्षात ठेवीन आणि विचार करेन की मी तुमच्यापर्यंत माझा इन्स्टा आय डी कसा पोचवेन ते. अरुण दादा म्हणतात आम्ही मालवणला गेलो आहे. अरे वा मालवणला फिरताय दादा पावसात. ओमकार दादा म्हणते हो मानसी ताई जेवलो. मानसी म्हणते सॉरी ओमकार दादा बोलला काय बोलतोय. ओमकार दादाचा मेसेज येताच कुठे. हा त्या ओमकार दादाचे का.
ओंकार दादा सॉरी नसतं बोलायचं भावाला असं ओंकार दादा म्हणताय. श्रुती येस बरं. मी पुणे जिल्ह्यातील आहे. अरे वा, पुणे जिल्ह्यातून भरपूर सारी येत आहेत माणसं. थँक्यू सो मच. ब्लॅकवर्ड दादा, दादा आहात का ताई आहेत मला माहिती नाही आहे, पण नमस्कार तुम्हाला. लाईव्हमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं चॅनलला लाईकच होत नाही आहेत, 18वरच थांबलं आहे. अजून एवढे मंडळी जॉईन झाले, पण चॅनलला पण लाईक अजून कोणीच केलं नाही आहे. तर पटापट लाईक करा मित्रांनो. बॅकवर दादा लाईक करा. श्रुती तू पण लाईक केलं नाही का? हे बघा आता झालंय लाईक, पण अजून कोणच लाईक करत नाही आहे. तुमच्या एका लाईकने मला खूप आत्मविश्वास मिळू शकतो, की मला बरं वाटतं जेव्हा मला मराठी माणसं माझ्या लाईव्हला येतात आणि छान छान गप्पा मारतो आम्ही. अरुण आम्ही फॅमिली मालवणला गेलो आहे. अरे वा, फॅमिली सोबत का? दादा कसं वाटतंय मालवण? हो म्हणतायत. ओके, मी बी इन्स्टाला, म्हणजे तुम्ही इन्स्टाला आहात का श्रुतीताई? आता तुम्ही पण इथं नाव देऊ शकता, तर नक्की द्या, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन. रितेश दादा म्हणतायत हाय. हाय रितेश दादा. कुठून बोलताय रितेश दादा? पवन जाधव. हॅलो पवन दादा नमस्कार. म्यूट आहे लाईव्ह. हो ग, मगाशी म्यूट झालेलं मानसी. रश ट्रपल. बोला ताई. जय भीम जय शिवराय. नमस्कार दादा, तुमचं स्वागत आहे चॅनलला. कुठून बोलताय दादा नक्की सांगा. ब्लॉग पण म्हणतायत दाद्या. ओके दाद्या, कुठून? तुम्ही तर पुण्यावरून बोलताय, खूप भारी. दाद्या तुम्ही मला सबस्क्राईब केलं का? मी आता तुम्हाला दाद्याच बोलणार. हा माझ्या चॅनलला दादा तुम्ही दाद्या मला मला सांगायला बोलायला सांगलात तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की यायचं. रोज 1 वाजता लाईव्ह असतं. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा दाद्या. खूप भारी वाटते ना दाद्या बोलायला. दाद ब्लॉगवर तुम्हाला दाद्या बोललेलं आवडेल का? मानसी म्हणते लाईव्हला लाईक करा ताईच्या प्लीज. तर इथं मी एक सांगू शकते की मानसीचं पण कुकिंग चॅनल आहे. तर मंडळी प्लीज मानसीलाही खूप सपोर्ट करा, कारण ती ही खूप मेहनत घेते. तिचं पण नवीनच चॅनल आहे. तर सर्वांनी प्लीज मानसी व्लॉग म्हणून चॅनल आहे, तर नक्की माझ्या चॅनलवर तिच्या कमेंट पण असतात, तिथं जाऊन तुम्ही तिला सबस्क्राईब करा. रितेश दादा म्हणतात हाय. अरुण पाटील म्हणतात छान. बाय बाय ताई. बाय बाय दादा. श्रुती एस हो मी बी आहे. आयडी स्तुतीचे माझी म्हणजे काय ग स्तुतीचे? अरुण दादा मध्ये पाऊस खूप आहे. हो दादा पाऊस खूप आहे, पण पावसात पण मजा येते बघा. बारामतीमधून बोलतायत राष्ट्रपल दादा बारामतीमधून वरून बोलतायत. तर थँक्यू दादा, तुम्ही एवढ्या बारामतीवरून माझ्या चॅनलला लाईव्ह आलात. तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. रोज 1 वाजता, दुपारच्या 1 वाजता लाईव्ह असतं माझं. तर नक्की नक्की म्हणजे नक्की प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा चॅनलला. ओंकार दादा तू आता आलास? मानसी गेली तुझी वाट बघून. अरुण दादा मालवणला पाऊस खूप आहे. हो दादा सिंधुदुर्गात खूप पाऊस आहे. ओंकार परीत ओके बाय ताई. बाय कशाला रे, बोलत नाही तू हल्ली. माझी आयडी स्तुती नावाची आहे. नुसतं स्तुती आहे का ग? ओके ताई. थँक्यू राष्ट्रपल दादा. चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा. हॅलो मानसी, कुठे गेलीस तू? तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ओके, श्रुती बोलते हो. ओके श्रुती, येस, मी तुला नक्की कॉन्टॅक्ट करेन. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा लाईव्ह व्हा. मंडळी उद्या तुळशीचं लग्न आहे आणि तयारी झाली का तुळशीच्या लग्नाची? नक्की सांगा. कोण हवा आहे? तर तर तुळशीच्या लग्नाची तयारी झाली का? नवरा नवरी तयार आहेत का लग्नाला? आणि कोकणात एक छान अरुण पाटील म्हणतायत हो दादा, काळजी घ्या, व्यवस्थित एन्जॉय करा. सुजीत दादा बोल रहे कहाँ से हो यार? सुजीत दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली चैनल पे आपका स्वागत है. मैं हूँ महाराष्ट्र से. श्रुती आहे. ताई मला बी यूट्यूबचे ब्लॉग सुरू करायचे आहे, कसे करू सांग ना. तर तुझं यूट्यूब आय डी आहेच, तर तुला कशात इंटरेस्ट आहे ते मला प्लीज सांगशील का? तुला कुकिंग म्हणजे तुला कशात इंटरेस्ट आहे? राष्ट्रपल काय झालं ताई? काही नाही दादा, काही नाही दादा झालं. चहा वगैरे पिलात का दादा? महाराष्ट्र में कहाँ से? कोकण से है हम. कोकण आपको पता होगा या नहीं मुझे पता, लेकिन मैं कोकण से हूँ, सिंधुदुर्ग जिला. आप कहाँ से हो? मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. हो ताई. वा दादा. राष्ट्रपल दादा चॅनलला सबस्क्राईब करा. हा, मी कापड दुकानात काम करतो. ओके दादा, छान दादा, खूप छान. उत्तर प्रदेश से यार. ओके, आपका स्वागत है मेरे चैनल पे. खूप अरुण दादा, खूप छान काम करता तुम्ही. तर परी कोण बघ.
ओके, क्या करते, मेरा यूट्यूब चैनल है कोकणची माणसं साधी बोली, तो आप मेरे चैनल को सब्सक्राइब करना भाई, और लाइक करना चैनल को, और चैनल पे जाके देखना महाराष्ट्र के बाहर भी एक जो टूरिस्ट प्लेस है उनके भी वीडियो है, तो चेक करना जाके. शुभम, हाय शुभम, कुठून बोलताय शुभम दादा नक्की सांगा. राष्ट्रपाल दादा म्हणते अंकिता वालावलकर ताईला मिळालो होतो. हो का दादा, कुठे भेटलेला तुम्ही त्यांना? आमच्याकडे ऑनलाईन सुविधा आहे. ओके अरुण दादा, म्हणजे कसले कपडे असतात? साड्या वगैरे असतात का? आदिनाथ दादा, मॅडम तुळशीचं लग्न झाल्यावर माझं पण आहे. अरे वा आदिनाथ दादा, कॉंग्रॅच्युलेशन्स. कधी आहे तुमचं लग्न? तानाजी एम, तानाजी दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला तुमचं स्वागत आहे. कुठून बोलताय तानाजी दादा नक्की सांगा. श्रुती एस, आवाज नाही आहे. घरातले ब्लॉग केले चालेल का? हो अगं चालतं चालतं. तू तुझं डेली लाईफ पण दाखवू शकतेस, म्हणजे रोजचा ब्लॉग तू टाकू शकतेस की किंवा तू बाहेर कुठे गेली शॉपिंगला तर तू ते टाकू शकतेस. ओव्हरऑल टाकत जायचं आपण, आणि जे छोटे छोटे शॉर्ट्स पण असतात ते पण टाकू शकतेस. तर श्रुती तू घरातले पण टाकू शकतेस, आणि म्हणजे कुठे बाहेर गेलीस तर ते टाकू शकतेस. तू डेली व्लॉग टाकू शकते, डेली लाईफ म्हणून. अरुण दादा म्हणते साडी कुडती जीन्स. ओके छान दादा. राष्ट्रपाल ताई, माझं पण योगेश इरदे या नावाचं चॅनल आहे. ओके दादा, ज्यांना सपोर्ट पाहिजे त्यांनी प्लीज माझ्या चॅनलला जावा, एखादा लॉंग व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे 1-2 मिनटं पहा आणि सबस्क्राईब करा, आणि त्यावर मी तुम्हाला नक्कीच रिटर्न करेन. राष्ट्रपाल दादा, मी पण तुम्हाला नक्की रिटर्न करेन. ओके राष्ट्रपाल दादा, मग तुमचं चॅनल किती सबस्क्रायबर झाले आहे तुमचे? आदिनाथ दादा नमस्कार. बारामती इथे मिळालो. ओके ओके, मग कसं वाटलं दादा त्यांच्याशी भेटून? श्रुती एस, बरं. आणि श्रुती तुला ना इन शॉर्ट म्हणून हा एक ॲप आहे व्हिडिओ एडिटिंगचा, तो डाउनलोड कर आणि तो वापर, आणि यूट्यूबला बघ की तो व्हिडिओ कसे एडिट करतात इन शॉर्टवर, ते एक बघ आणि चॅनल सुरू कर लवकरात लवकर तू. आणि जर काही गरज लागली तर मला विचार, मला जेवढं माहिती आहे ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करीन. श्रुती, थँक्स मॅडम. वेलकम आदिनाथ दादा. श्रुती एस, ताई मी येथे जेवण करून येते, लाईव्हला परत जॉईंट होते. ओके श्रुती ताई, थँक्यू सो मच. या सौरभ मोरे, जेवलंस? होय रे मी जेवलंय, तू जेवलं? बाय दीदी. ओके अरुण दादा. ओके राष्ट्रपाल दादा, ओके दादा. ओमकार परेत, ओके. अरुण पाटील, हाय. ओमकार परेत, मानसी लाईव्ह आहे का? मला नाही माहिती. राष्ट्रपाल, सूरज चव्हाण यांना भेटायला आले होते. ओके, मग तुम्ही त्यांच्या गावातले का? सूरज चव्हाणच्या गावातले का दादा? राष्ट्रपाल दादा, हाय ओमकार दादा. मानसी बोलते बोला, आहे लाईव्हला. सौरभ मोरे, मालवणीमध्ये जेलस असं म्हणतात की जेवलस? जेलस, जेयल किंवा जेलस असं म्हणतात. जेवलस, जेवलीस, जेवलास, जेवलस
जेवलंस पण माळवणीत हा, पण असे प्रत्येकाची एक ट्यून आहे, जेवलस, जेवलाय, जेवलस असा. अगं तुझा नाही ओमकार दादाचा आला मला. माझ्या मानसीचा मला कधीच राग येणार नाही. हो ना मानसी, यू आर माय हार्ट. हो ताई. वा दादा, मग सूरज चव्हाणचं पण लग्न आहे ना दादा? मानसी, लाईव्ह ऐकते म्हणून मी कमेंट नाही करत आहे आज. ओके मानसी, का ग कमेंट कर, मला तुझ्याशी बोलायला आवडतं. विल्ली पोस्टर म्हणते पाण्याला जाते हे गाणं म्हणा ना. त्याच्या आधी सबस्क्राईब करा ना चॅनलला आणि डबल टॅप करून लाईक करा. एक मी कडवं म्हणू शकते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. एवढंच मी बोलू शकते, पुढचं मला येत नाही. राष्ट्रपल दादा, हो ताई आहे, नक्की आहे. ओके दादा, तुम्ही कोणते ब्लॉग बनवता? राष्ट्रपल दादा, तुम्ही कोणकोणते ब्लॉग बनवता? आदिनाथ दादा म्हणते जा मॅडम जेवण करा. हो दादा, माझं जेवण झालं, मी जेवली. संडे असा एक संडेच असतो ज्यावेळी आम्ही लवकर जेवतो, नाही तर आम्हाला 4 वाजता जेवायला. थँक्यू आदिनाथ दादा. तर पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो, कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि माझं गाणं कसं वाटलं हे नक्की सांगा. खूप छान ताई, थँक्यू. थँक्यू राष्ट्रपल दादा. मानसी म्हणते ताई आज लवकर जेवली, रोज लेट जेवते, आज लवकर जेवली, बरं वाटलं. हो ग मानसी, माझ्याकडे एकच दिवस असतो जो संडेला आम्ही लवकर जेवतो, पण बाकीच्या वारेला 4 वाजतात, म्हणजे जेवून उठेपर्यंत 4 वाजतात. राष्ट्रपल इरदे ताई मी रील बनवतो. ओके, मग राष्ट्रपल दादा तुमचं चॅनल मॉनिटाईज झालं का? मानसी ताई यू आर इन ऑलवेज इन माय हार्ट. ओके मानसी, लव यू. राष्ट्रपल इरादे शॉर्ट व्हिडिओ. ओके दादा, शॉर्ट व्हिडिओ बनवता का? मग दादा तुम्ही लाईव्ह पण घेत जा, जेणेकरून तुमचा शॉर्ट व्हिडिओचे व्ह्यूज पण येतील छान, आणि लाईव्ह वॉच टाईम पण कंप्लीट होण्यास मदत होईल तुम्हाला. तर लाईव्ह पण घेत जा थोडंफार, म्हणजे 1 तास घ्या किंवा अर्धा तास घ्या. लव यू बोथ. थँक्यू मानसी. तर लाईव्हला पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला पटापटा जॉईन व्हा मित्रांनो. लग्नाची तयारी आहे उद्या करायची, तर पटापटा जॉईन व्हा, लग्नाच्या तयारीला लागा पटापटा. मानसी खुशीपरीसाठी पण लॉट्स ऑफ लव. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. थँक्यू मानसी. राष्ट्रपल दादा म्हणताय नाही ताई. मग दादा घ्या ना तुम्ही लाईव्ह घ्या, त्यामुळे तुमचा फायदा होईल चॅनल मॉनिटाईज व्हायला. लाईव्ह घेत जावा दादा, अर्धा तास 1 तास एका टायमिंगला घ्या, म्हणजे दुपारी घ्या किंवा संध्याकाळी घ्या, पण टायमिंग फिक्स ठेवा. ठीक आहे ताई. ओके दादा, खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आणि सूरज दादांना आमचा नमस्कार सांगा, की कोकणातल्या एक ताई आहेत ज्या तुम्हाला विचारत होत्या, आणि लग्नासाठी खूप खूप अभिनंदन तुमचं.
म्हणून सांगा सूरज दादांना. बिग बॉस बघितला, झापूक झुपूक झापूक झुपूक. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी चॅनलला. ओमकार दादा म्हणतोय लाईव्हमुळे एकमेकांची अडचण सॉल्व्ह होऊ शकते. येस, होऊ शकते. हो दादा, इंस्टाग्राम आहे माझं, पण मी तर इन्स्टा ID नाही देऊ शकत लाईव्हला, त्यामुळे सॉरी हा दादा. श्रुती, येस. हाय श्रुती, जेवलीस का? स्तुती, सॉरी, हाय स्तुती, जेवलीस का तू? आणि स्तुती, जर तू चॅनलला तू जर म्हणजे चॅनल सुरू केलंस ना, तुझे 50-60 सबस्क्रायबर झाले की तुला लाईव्ह म्हणून एक ऑप्शन मिळतो, त्यावर तू लाईव्ह घेऊन ना तुझा वॉच टाईम पण वाढवू शकतेस. मला तुझा IDच माहिती नाहीये ओमकार परीत. ओमकार परीत, मला तुझी ID माहिती नाहीये इन्स्टाची. स्तुती, बरं. मानसी, काय कोण काय बोललं ताई? कुणी नाही बोललं ग. तर स्तुती, तुझं चॅनल गोल्या 45. ओके, गोल्या 45 चालेल, मी बघते. स्तुती ताई, तुम्ही ते ॲपचं नाव सांगितलं, सांगा ना एकदा. हो स्तुती, मी सांगते. ते आहे इनशॉट म्हणून एक ॲप आहे. ऑरेंज म्हणजे रेड कलरचा त्याचा लोगो आहे. तर नक्की तो डाउनलोड कर आणि आधी तो बघ, जरा यूट्यूबवर बघ की कसं चालवतात तो एकदा बघ. आणि मला उद्याच्या लाईव्हमध्ये जॉईन हो 1 वाजता आणि मला सांग, म्हणजे माझी नोटिफिकेशन येईल. आणि बेल आयकन आहे ना चॅनलला, बेल आयकन ऑल म्हणून ठेव, तरच तुला नोटिफिकेशन येणार. आणि काय जर पाहिजे तर नक्की सांग. अभिमन्यू मिसाळ, अरे नमस्कार, जेवण झालं का? चहा पाणी झालं का? कुठून लाईव्ह करीत आहेत? अभिमन्यू दादा नमस्कार, मी आहे तर दादा मी आहे कोकणातून, सिंधुदुर्ग जिल्हा. आणि चहा पण नाही करत दादा, कधीतरी केलं तर. तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. स्तुती, तुम्ही पण ओपन केलात का नवीन चॅनल? मानसी, त्यांना ना यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे, व्हिडिओ टाकायचे आहेत, पण ते कशी टाकू असं विचारत होत्या. सबस्क्राईब माझे 40 झाले आहेत. ओके दादा. शॉर्ट्स तुम्ही टाकता ना, त्यांना ना जे ट्रेंडिंग सॉन्ग आहेत ना आताचे नवीन नवीन, ते शॉर्ट्स त्यांना लावत जा, त्या ट्रेंडिंग सॉन्गला. त्यामुळे त्यामुळे आणि त्यामुळे तुमचे ना सबस्क्रायबर वाढतील बघा. मानसीमध्ये स्तुती, तुम्ही इनशॉट आणि VN ॲप पण छान आहे एडिटसाठी, पण इनशॉट जास्त इझी आहे. हो हो, मी VN नाही वापरला, इनशॉटच वापरला स्टार्टिंगपासून. मानसी बोलते, ताई पाणी पिऊन ये प्लीज. आता पितेच ग. पटकन बोलता बोलता ठसका लागून जातो.
प्रशांत राऊत, हाय प्रशांत, कुठून बोलताय दादा नक्की सांगा. मानसी, मानसी कंटिन्यू बोलत आहेस म्हणून खोकला आला असेल, पाणी पिऊन घे ताई. हो ग, पाणी पिऊन घेतलं. आणि थँक्यू मानसी, तू माझी एवढी काळजी करतेस त्याबद्दल थँक्यू सो मच. राष्ट्रपल म्हणतायत काय ॲपचं नाव आहे. तर तर दादा, इन शॉर्ट आणि VN हे 2 ॲप आहेत, पण मी इन शॉर्ट हा ॲप वापरते. तर खूप छान आहे. आणि तिथं ना इन शॉर्टचा लोगो येतो, म्हणजे त्याचं, तर तो आपण ॲड त्यांची पाहून तो लोगो हटवू पण शकतो. मी बीडवरून पाहत आहे. अभिमन्यू दादा थँक्यू सो मच, तुम्ही बीडवरून लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. लग्नाची तयारी झाली का दादा उद्याच्या. श्रुती, टाईम माझे इन्स्टाची ID टाकते. काय टाईम ग, मला कळलं नाही काय बोललीस ते. इन शॉर्ट बेस्ट आहे, इझी आहे. हो हो श्रुती 83, ओके. स्तुती, तो ना तू तुझ्या इन्स्टाचा ID टाकलास तो पटकन डिलीट कर. म्हणजे लाईव्हवर कंटिन्यू ठेवू नकोस, इथं डिलीट कर चॅनलला. मेसेज तुझा डिलीट करून टाकतो, टाकलास तो. ताई इन्स्टाची ID आहे माझी, माझ्या इन्स्टाच्या ID 2 आहेत. ओके स्तुती, तुझी तो हा मेसेज आहे ना इन्स्टाचा ID नंबर, ते डिलीट करून टाक लगेच. मीच केला, मी स्क्रीनशॉट मारला आहे. मी तुला काय ते कॉन्टॅक्ट नक्की करेन. मानसी, इथे पर्सनल गोष्टी शेअर नका करू, कोणी कसं असेल सांगता येत नाही. हो, मी लगेच डिलीट केली तिची. ओंकार परीत, मानसी तू माणसांना विसरलीस ग. ओंकार दादा, मानसी तुला सांगतोय की तू सर्वांना विसरलीस म्हणून, माणसांना विसरलीस म्हणून सांगतोय. मानसी म्हणते दादा किती वेळा विचारलं, रिप्लाय केलात का ओंकार दादा. असू दे ग मानसी, जाऊ दे, सोड. शिव, इंस्टाग्राम पर चॅटिंग करतीस का. स्तुती येस. ओंकार, अगं मानसी सुट्टी असल्यामुळे मला बाहेरचं पण काम असतं. असं ओंकार दादा, मानसी तुला सांगतोय की त्याला काम आहे, आपल्यासारखा रिकामी नाही आहे तो. असं ओंकार दादा सांगतोय की आमच्यासारखं तो रिकामी नाही आहे, त्याला काम असतं. काही मेसेज डिलीट केला आहे मीनी. अगं तुझ्या स्तुती, मी तुझा जो ID टाकलास ना, मी त्याचा स्क्रीनशॉट मारून घेतला आणि तुझा तो मेसेज IDचा डिलीट केला. कारण इथं काही लोक खूप भयंकर असतात, उगाच तुला त्रास देतील मेसेज करून करून. त्यामुळे मी तो मेसेज लगेच डिलीट केला. चालेल ना तुला. तर मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हो का, आम्ही पण कामात असतो दादा. मग तुम्हाला लाईव्हला आता किती वेळा विचारलं, तुम्ही मला रिस्पॉन्स नाही केला. असू दे ग मानसी, आपल्यासारखी रिकामी माणसं नाही आहेत ना, त्यामुळे त्यांना पण काम असतं खूप. आम्ही काय रिकाम टेकडी माणसं ना, लाईव्ह घेत बसतो, यूट्यूबवर व्हिडिओ टाकत बसतो. हमारी क्या किंमत है भाई. जय इन्साफ, बोलत राहायचं आपण.
ओमकार दादा म्हणतोय मानसी हसून झाडावर चढवू नको ग. मी कशाला हसते. बघ याने शिव्या घातल्या, मला खोकला लागला, ठसका लागायला लागला. ओमकारने शिव्या घातल्या पाठीमागून. स्तुती हो चालेल बरं. मानसी हसते. मानसी ताई कोण आहे? मानसी ताई कोकणातलीच आहे आणि स्तुती तिचं पण चॅनल आहे किचन ब्लॉग म्हणून, नाही सॉरी मानसी ब्लॉग म्हणून. तर तिने पण सध्या नुकतीच सुरुवात केली आहे, तर तिला तू ही सपोर्ट कर. माझ्या पण चॅनलला शॉर्ट्सला तिचे व्हिडिओ कमेंट आहेत, तर नक्की तिथं जाऊन तिला तू सपोर्ट कर. ग एक माणूस म्हणतोय मी येणार नाही परत लाईव्ह सॉरी असं बोलत असाल तर. ऐकलं का मानसी? एक माणूस बोलतंय मी येणार नाही परत लाईव्हला, सॉरी परत असं बोलत असाल तर. काय करायचं मानसी? मानसी म्हणते प्रीतिया ताईची बहीण मानसी. येस. स्तुती येस. हाय स्तुती ताई पाणी पी. हो ग पिते. मानसी ओमकार दादा काय झालं? आम्ही काय बोललंच नाही तुम्हाला, रिप्लाय केला फक्त. आम्ही कुठे काय बोलतो? ओमकार नाही बाबा मी कोणाला शिव्या देत नाही. गर्ल रिस्पेक्ट. ओके रे ओमकार दादा मजाक करतोय आम्ही. तुझी खेचायला बरं वाटतं, तुझी टेंगल टवारी करायला आम्हाला बरं वाटतं, त्यामुळे आम्ही असं करतोय. एक निलेश दादा नाहीये ना, त्याची सारखी आठवण येते. तो असला की लय मजा येते. काल आम्ही खूप 1 तास बोललो लाईव्हला. मानसी नंतर गेली, पण मानसी आम्ही काल निलेश दादाने आम्ही 1 तास बोललो. मानसी दादा काय लगेच येणार नाही लाईव्हला. हो ग आज काहीतरी संडे असेल त्यामुळे दादाने चिकन बिकन नाही असं हे आहे ना, पण दादा कुठेतरी फिरायला गेला असेल. नाही हो दादा मी एकच म्हटलं, आता नाही म्हणणं आहे ना, माझा खोकला लागला मला बोलून ना. आदिनाथ दादा लाईक करा. 27 तुमचं लाईक असायला पाहिजे. मानसी हो आज संडे आहे ना. हो मानसी उद्या तुळशीच्या लग्नाची तयारी झाली का? ओमकार दादा गावी जाणार का उद्या? मानसी बोलते ओमकार दादा एवढं सिरियसली घेऊ नका, असंच बोलतोय आम्ही. ओमकार दादा गायब झाले का? ओमकार दादा हजर हो. ए हट. ओमकार दादा हजर हो. 27 नंबरला लाईक करा. 27 नंबरला लाईक करा चॅनलला. ओके कारण मी स्वतःला कमी समजून दुसऱ्यांना मोठं करण्याची जिद्द ठेवतो. ओके दादा मग बहिणींकडनं तुझी खिचाई करण्याची पण काय ती मनाची तयारी ठेव. आम्ही तुझ्या बहिणी आहोत ना, मग तू पण तुझ्या मनाची परत विसरली काय तो शब्द, मनाची मनस्थिती ठेव, सॉरी तयारी ठेव. आम्ही मस्करी करतोय. मानसी बोलते दादा पण आम्ही काहीच बोललो नाही तुम्हाला. राहुल वाडेकर गुड आफ्टरनून रिस्पेक्टेड मॅम. गुड आफ्टरनून सर. राहुल दादा थँक्यू सो मच. रिस्पेक्टेड मॅम बोलल्याबद्दल थँक्यू. म्हणून तर शांत आहे. जर आम्ही बहिणी नसतो तर काय बाबा केलं असतं याने, जेलमध्ये टाकलं असतं. लक्ष्मण कुंभार. लक्ष्मण दादा नमस्कार. राहुल दादा कुठून बोलताय नक्की सांगा. गोविंद पाटील. गोविंद दादा नमस्कार.
चॅनलला लाईक करा पटापटा. आलात ना लाईव्हला मग चॅनलला लाईक करा. 28 नंबरला गोविंद दादा तुमचं लाईक असायला पाहिजे. गोविंद दादा 28 नंबरला तुमचं लाईक असायला पाहिजे. पटापटा लाईक करा. मानसी म्हणते मस्करी फक्त आपल्यातच चालते वाटतं. आपण रोशनीताई आणि निलेश दादा आणि तू हे ओमकार दादा लगेच रागवले. मानसी गप्प रहा. गोविंद म्हणतात केलं आहे. थँक्यू गोविंद दादा. लक्ष्मण दादा म्हणते ताई आज एवढं थांबली नाही. दादा आज मी लेट चालू केलं 2:15 वाजता. त्यामुळे आज जरा लवकर जेवली. संडे होता त्यामुळे लवकर जेवली आणि उशिरा लाईव्ह चालू केलं. लक्ष्मण दादा चॅनलला लाईक करा. 28 नंबरला. नाही रे गप्प बसा. स्तुती हाय स्तुती. तू काहीतरी विचारलेलंस ना ओमकार दादा. गाणं म्हणा की. दादा उद्या म्हणते की मंगलाष्टका म्हणते लग्नासाठी. मानसी गप्प. हा झालं आता बस. ओके ओमकार दादा रिअली व्हेरी सॉरी. परत आम्ही तुझी मस्करी नाही करणार. मानसी तू पण नको मस्करी करू हा. ओमकार दादाची प्लीज मानसी आणि तू आणि मी अजिबात मस्करी नाही करायची. लक्ष्मण दादा थँक्यू सो मच. आता एक गाणं म्हणा. कोण म्हणते आदिनाथ दादा. दादा नको प्लीज गाणं नको. ओमकार दादा कोण आहे. ओमकार दादा पुण्याचा पोलीस आहे. पुण्याला असतो तो. स्तुती एस विचारते मी कोण आहे सांगा मानसी. ओमकार दादा हा पुण्याचा पोलीस आहे. पुण्यामध्ये असतो. चालतंय रे. आम्हाला वाटलं की नाही चालत त्यामुळे आम्ही मस्करी नाही करणार. मानसी प्लीज हा मस्करी नको करू हा ओमकार दादाची. परत राग आला तर आमच्या लाईव्हलाच येणार नाही तो. मग असं वाटणार आम्ही काहीतरी गुन्हा केल्यासारखा. आम्हाला वाटलं की ओमकार दादाला आवडतंय मस्करी वगैरे केलेलं. स्तुती एस हसते स्तुती. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. ओमकार दादा की मस्करी करने का नाही. ओमकार दादा की मस्करी करने का नाही. आता सांगतोयस नको करा चालेल. म्हणजे बघा नको पण म्हणतोय करा पण म्हणतोय. नको पण म्हणतोय आणि करा पण चालेल आपल्याला. आधी नको बोललाय करा. नको करा. मानसी दादा म्हणते नको करा. नाही चालेल आपल्याला. बघा नको करा नको चालेल आपल्याला. बघ स्तुती एस पुण्यात कोठे आहे ओमकार दादा. सांग रे पोलीस स्टेशनचं नाव. ओमकार दादा पोलीस स्टेशनचं नाव सांग. आणि पटापटा लाईव्हला जॉईन व्हा मित्रांनो. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. पिंपरी चिंचवड. ओमकार दादा आहे पिंपरी चिंचवड मध्ये. स्तुतीताई पण पिंपरी चिंचवडलाच आहेत वाटतं. हो ना स्तुती. दीपिका मी DGP आहे मग.
हो का दीपिका ताई, तुम्ही डीजीपी आहात, भारीच. खूप छान. कुठून बोलताय डीजीपी मॅडम? लक्ष्मण कुमार, माझी कर भंकस मला चालेल ताई. हो लक्ष्मण दादा, नक्कीच. मग ओमकार दादा म्हणते हो का दीपिका, कुठून आहात? आता बघ ओमकार दादा छान छान मेसेज करणार. मग जवळच्या झालात. पटापटा लाईव्हला कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला छान छान गप्पा मारा. दीपिका ताई, तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. हो असेल तर सांगा आम्हाला पण. काय सांगा? ओमकार दादा आपल्याला विसरणार वाटतं प्रीतीताई. अगं तो विसरला आम्हाला. दीपिका ताई म्हणताय छत्रपती संभाजीनगर. अरे वा दीपिका ताई, लाईव्हला पहिल्यांदाच जॉईन झालात का दीपिका ताई? ओके, लवकर भेटू मग. बघ मानसी, लवकर भेटू मग. आणि आमच्याशी बोलत पण नाही. एक कमेंट, अरे ओमकार दादा कुठे आहेस, कुठे आहेस, कुठे आहेस बोललो तरी. कोणाला म्हणायला लागले ओमकार दादा काय माहिती? दीपिकाला बोलतोय की स्तुती तुम्हाला बोलते? ओमकार दादाचा पत्त्याच नाही. काय ते कोणाशी बोले? दीपिका ताई म्हणतायत माझे वडील इंग्रजांच्या काळात जेलर होते. ओके, मग दीपिका ताई तुमचं वय काय आहे? मनोज दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं स्वागत आहे. दीपिका ताई चॅनलला लाईक करा डबल टॅप करून, आणि चॅनलला सबस्क्राईब केलं का दीपिका ताई? इथं कशात मजा येतात. खूप छान छान. अक्का नमस्कार. मनोज दादा नमस्कार. कुठून बोलताय मनोज दादा? आज उपवास आहे का? नाही हो दादा, उपवास वगैरे नाही. बघ ताई, आपण एवढं रोज आठवण काढतो ओमकार दादाची, आणि आपल्याला विचारत बाय. बघ आता काय आता बोलायचं ग. आपला निलेश दादाची लय आठवण येते. निलेश दादा आम्हाला अजिबात ओढत नाही. शौर्य गवळी, हाय शौर्य. हाय शौर्य. प्रसाद कुंभार जेवलात का? जेवलात का? सुलक्षा म्हणता आज खूप वेळ लाईव्ह रवलं. अगं उशिरा येईल ना, 2 वाजता मी लाईव्ह केलंय, त्यामुळे 2 तास घेते म्हटला. दीपिका ताईंना बोललो भेटू लगेच म्हणून. असू दे. मनोज नवराते, अक्का मी आदिलाबाद तेलंगणा स्टेट. बापरे, अरे बापरे, तेलंगणाला आहात का तुम्ही दादा? थँक्यू सो मच, एवढ्या लांबून तुम्ही माझं लाईव्ह पाहताय. दादा माझं मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि चॅनलला तुम्ही लाईक करा जेणेकरून रोज लाईव्हला या. माझं दुपारचं 1 वाजता लाईव्ह असतं. आज संडे म्हणून लेट आहे, पण दुपारचं 1 वाजता लाईव्ह असतं, तर नक्की लाईव्हला भेट द्या. मनोज दादा 29 नंबरला तुमचं लाईक असायला पाहिजे. लाईक करा चॅनलला. खूप खूप स्वागत आहे तुमचं. ओमकार दादा मध्ये आज माझी एकादशी आहे. हो का? प्रसाद कुंभार म्हणतायत हो. ओके, मग घरी कधी जाणार प्रसाद कुंभार?
घरी कधी येताय? शौर्य गवळी, जेवण झालं का ताई? हो दादा, जेवण झालं. जेवण 2 वाजता आवरलं आणि जेवाय लाईव्ह घ्यायला बसली. ताई आयब्रो मस्त उडवते, छान वाटतं. रागात रागात नाही, कसंच. हा एकच उडतो. स्तुती, ताई ओमकार दादा कुठून बोलताय सांगा ना. ओ स्तुती ताई, ओमकार दादा पुण्यातून बोलतायत, पिंपरी चिंचवड मधून. असं त्यांनीच सांगितलं ना, पिंपरी चिंचवड. मलाही माहिती नाही, ते पुण्यालाच राहतात. हो मानसी, मी माळकरी आहे. अरे वा, वेच आहे. अक्का लाईक पक्का. आम्हाला दीपिका कुठे गेली? ओमकार दादा, दीपिका आम्हाला माहिती नाही कुठे गेल्या त्या. प्रसाद कुंभार कुठून बोलत आहे? ते माझे मिस्टर आहेत, प्रसाद कुंभार. लक्ष्मण कुंभार. मनोज नवराते 20 नंबरला लाईक. इथं तर 27 दिसत आहेत. डीजीपी कुठे गेल्या? तुम्ही पोलीस आहात, आता डीजीपी कुठे गेले ते तुम्ही पाहायचं, आम्हाला कसं माहिती? आमच्याकडे थंडी असा. आमच्याकडे थंडी लागतं. टाइम असा अजून कधी किती वाजता येताला? 115 एजची आहे मी. ठीक आहे, 115ची ना. ओमकार दादाला येऊन भेटा, दीपिका आजी. दीपिका भारी जोक केलाय, भारी. ओमकार, दीपिका आहेत 115 एजची. बाय, सॉरी बरं. ओमकार दादा रागवला 115 एज ऐकून. मानसी, हाय जिजू, आज तुम्ही पण लाईव्हला? प्रसाद कुंभार, तुम्हाला मानसी ताई आवाज देत आहेत की हाय म्हणतायत? ओमकार दादा पिंपरी चिंचवड मधून कुठून बोलत आहे? ते ताई आम्हाला पण नाही माहिती. मग ताई खरंच बहीण शोभते. कसं काय दादा? मग ताई खरंच बहीण शोभते म्हणजे काय दादा? असं का बोलला? ट्वेंटी 29 नंबरला पटापटा लाईक करा. पटापटा लाईक करा चॅनलला. श्रुती, बरं. लक्ष्मण दादा, लक्ष्मण दादा म्हणतायत मी पण कुंभार ना. ओके लक्ष्मण दादा तुम्ही रत्नागिरीचे कुंभार ना. दीपिका म्हणतायत ओमकार दादाचं प्रमोशन करते NSG मध्ये. ओके दीपिका ताई, भारी. अनुष्का ताई बोलताय. अंकुश दादा बोलतायत हाय. अंकुश दादा नमस्कार. म्यूट आहेस ताई? अगं केलेला, आता केला ऑन. सुलक्षा, हाय सुलक्षा. आवाज, हो ना. केला मी अनम्यूट केला.
चॅनलला डबल टॅप करून लाईक करा मित्रांनो, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. दीपिका ताई चॅनलला सबस्क्राईब केलं का? ओमकार दादा येतो रोज एकच्या लाईव्हमध्ये वगैरे, मध्ये मध्ये असतो तो. तर प्लीज लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब करा चॅनलला. केलात का सबस्क्राईब चॅनलला दीपिका ताई? कुठे राहता तुम्ही? अंकुश दादा मी आहे कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठले आहात? तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. गोंदिया. अरे वा, खूप लांबून लांबून तुम्ही सर्वजण जॉईन होतात आणि छान छान माणसं जॉईन होत आहेत. खरंच खूप भारी वाटतंय. अंकुश दादा थँक्यू सो मच लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल. महाराष्ट्र, गोंदिया महाराष्ट्र. ओके दादा, मी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. अंकुश दादा लाईक करा चॅनलला आणि लाईव्हला जॉईन व्हा. रोज 1 वाजता दुपारचं लाईव्ह असतं. माझ्या बहिणीला सपोर्ट करा सगळ्यांनी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा प्लीज. थँक्यू मानसी, थँक्यू सो मच. पटापटा लाईक करा. आणि दर दिवशी माझ्या चॅनलला पहिली मानसी असते चॅनलला लाईक करायला. खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे मानसी खरंच खूप आतुरतेने आम्ही दोघंही म्हणजे लाईव्हवरच बोलतो, पण खरंच खूप छान वाटतं बोलायला. लक्ष्मण ताई मानसी कुठून बोलत आहे? माझा नमस्कार. तर ती पण सिंधुदुर्गातलीच आहे दादा. मानसी ताई तुम्हाला लक्ष्मण दादा नमस्कार बोलताय. काय जेवलात ताई तुम्ही? असंच दादा, नॉर्मल डाळ भात भाजी. स्तुती मानसी ताई कुठून बोलत आहे? मानसी मुंबईला राहते, पण ती कोकणातली आहे प्रॉपर. सुलक्षा म्हणते ताई रेडी गावचो गणपती माहिती असा? होय सुलक्षा माहिती असा गो, पण कधी जाणं योग नाही. रोज प्रत्येक सुट्टीक म्हणतंय की सुट्टी केलंय की मी रेडीच्या गणपतीक जातलंय, पण नाहीच जाणं होणं. काय काय माहिती. मानसी म्हणतं होय, तर मी वाट बघत असते. बहिणीसोबत बोलणं इथेच होतं ना बोलणं. हो ग मानसी, खरंच खूप भारी वाटतं बोलायला. स्तुती म्हणते बरं. स्तुती आता तू पण आमच्यासोबत ॲड हो, म्हणजे आपल्या सर्वांच्या गप्पा छान रंगतील. अंकुश ताई तुम्ही जॉबवर आहेत काय? नाही अंकुश दादा, मी जॉबला नाही आहे. मुलं लहान असल्यामुळे, म्हणजे एक 3रीला आहे, एक LKGला आहे, त्यामुळे जॉब अजून नाही करू शकत आहे. पण कारण त्यांना घरी सांभाळायला कोण नाही आहे. मिस्टरांसोबत राहतो त्यामुळे. पण माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं, ते चॅनल आता ग्रोथ करण्यासाठी माझी धडपड चालू आहे. तर तुमचा सर्वांचा आशीर्वाद आणि सपोर्ट मला पाहिजे आहे अंकुश दादा. सुलक्षा म्हणतो तो आमका एकदम 5 मिनिटावर. अरे वा, भारीच ना गो. मानसी लक्ष्मण दादा नमस्कार. कोकणात कुठे मानसी? ती पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातलीच आहे दादा, प्रॉपर सिंधुदुर्ग जिल्हा. स्तुती येस. ओमकार दादा काय बोलत नाही वाटतं. ओमकार दादा गायब झाले ग. मानसी ओमकार दादा मी गुहागर. अगं मानसी तू गुहागरची आहेस का? तू तर मला सुकळवाड बोललेलीस. मानसी तू मला सुकळवाड बोललेलीस ना ग. आम्ही विदर्भाकडचे ताई. वा दादा, खूप भारी, खूप लांबून माझ्या लाईव्हला जॉईन झाला. हो का? लक्ष्मण दादा या आमच्या सिंधुदुर्गात फिरायला. मानसी होय ताई, मी गुहागरची आहे कोकणातून. तू तर बोललेलीस सुकळवाड असं बोललेलीस ना. मला वाटलं की सुकळवाडची आहेस तू. गुहागरला भारी ना ग. आई शपथ.
होय म्हणून सांगते भेटू गावी. पण मी गुहागरची नाही आहे, मी सिंधुदुर्गातली आहे ग प्रॉपर. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. हो मी येईन भेटायला मग. हो हो ये ये ये. तिकडे पाऊस आहे का ताई? कोकणात दादा आहे पाऊस, खूप आहे कोकणात पाऊस. मानसी हसते. मानसी गुहागर बोलते ताई. गुहागर नाही दादा, गुहागर आहे. गुहागर रत्नागिरी जिल्ह्यात आहे ते वाटतं. आराध्य कांबळे, आराध्य कांबळे. हॅलो आराध्य दादा नमस्कार. आराध्या कांबळे, आराध्या नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत आहे. अंकुश दादा चॅनलला लाईक करा. आणि अंकुश दादा सबस्क्राईब केलं का चॅनलला? अंकुश दादा चॅनलला सबस्क्राईब केलात का? आराध्या तुम्ही कुठून बोलताय नक्की सांगा. सीमा राठोड, हाय सीमा ताई, कशा आहात? अंकुश लांजेवाड, हो थँक्यू अंकुश दादा. तुम्ही रोज लाईव्हला जॉईन व्हा, खूप बोलायला छान आहात. अंकुश दादा म्हणताय केलं. थँक्यू सो मच दादा, थँक्यू सो मच. हो माहीत आहे मला ताई. हा हा दादा. मानसी माझी कमेंट वाच ताई. कुठे तुझी कमेंट गेली? हो म्हणूनच सांगते भेटू गावी. मानसी म्हणते हो मी येईन भेटायला मग. हो मानसी आपण नक्की भेटू. माझी कमेंट कधी कधी काय होतं वर असे स्क्रोलिंग करताना विसरायला होतं, त्यामुळे. ती नाही दुसरी कमेंट. मानसी तुझ्या अजून कमेंट मला आल्या नाहीत ग. अशी अशी जीपवाली फक्त आली आहे. अजून नाही आली आहे. गुहागर कुठे विचारा ना. रत्नागिरी गुहागर कुठे आहे? लक्ष्मण दादा विचारत आहे गुहागर कुठे. मानसी मी बोलली माझ्या गावच्या घरी ये ताई तू. आपण पण बहिणीच आहोत. माझ्या घर ते तुझं. हो मानसी नक्की नक्की येईन, नक्की येईन. थँक्यू सो मच मानसी, मला तू इन्व्हाइट करतेस त्याबद्दल. लक्ष्मण दादांच्या पण घरी जायचं आहे, स्तुतीच्या घरी जायचं आहे, आणि सगळ्या अंकुश दादांच्याही घरी जायचं आहे. मी मागच्या वीकमध्ये आले ते कोकणकडे. मग अंकुश दादा कसं वाटलं कोकण तुम्हाला नक्की सांगा. अंकुश दादा कसं वाटलं तुम्हाला कोकण? बाकीच्यांना घरी माहीत नंतर जा आरामात माझ्याकडे ये. हो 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 नक्की नक्की मानसी. आधी गुहागरला उतरते आणि मग जाते सिंधुदुर्गात. स्तुती बोल. स्तुती चहा वगैरे पिला का? अंकुश दादा म्हणतायत छान मस्त. थँक्यू अंकुश दादा. चहा पिलात का? स्तुती चहा पिलात का? मानसी चहा पिल्यास? लक्ष्मण दादा तुम्ही गुहागरचे आहात का? नाही नाही अजून नाही झाला चहा.
पाऊस पडतोय ना. मानसी गुहागरला कुठे राहते असं लक्ष्मण दादा विचारतायत ग. लक्ष्मण दादा तुम्ही कुठले आहात बोलला ते? सुलक्षाताईंची एक कमेंट मी मिस केली वाटतं. पाऊस लागता आमच्याकडे निंबार असा. ओके. विजय शेळकेंची पण मी कमेंट मिस केली. विजय दादा सॉरी हा, मी तुमची कमेंट मिस केली. विजय दादा मला बोलत होते ताई दाजी तुला खूप जीव लावतात. हो दादा. हो दादा हो. सॉरी दादा इथे नाही सांगू शकत मी गुहागरमध्ये कुठे ते. सीमा राठोड म्हणतायत मस्त आहे ताई. सीमा ताई लाईक करा चॅनलला. कशा आहात तुम्ही आता? सीमा ताई कशा आहात? स्तुती म्हणते ताई तुमचा चहा पाणी झाला का? हो दादा. सॉरी हो स्तुती नाही, माझा चहा नाही झालाय ग. मी चहा घेत नाही सहसा. लक्ष्मण दादा रत्नागिरीचे, बरोबर. मी लक्षात ठेवलेलं की दादा तुम्ही रत्नागिरीचे आहेत. केसी गेमिंग प्लीज बी माय फ्रेंड. मानसी जी यू आर ऑन इंस्टा. केसी हेलो इज एवरीवन ऑन इंस्टाग्राम. आपका स्वागत है मेरे चॅनल पे. गेमिंग जी, केसी गेमिंग जी, कोकणची माणसं साधी भोळी. प्लीज लाईक अँड सबस्क्राईब माय चॅनल. मानसी म्हणते स्तुती माझी ताई चहा नाही घेत. म्हणजे घेते ग पण कधीतरी असं. म्हणजे असं सर्वजण घेत असतील तर बरं वाटतं ना. आता मी सध्या एकटीच आहे, मिस्टर बाहेर गेले त्यामुळे घेणं होत नाही. नाही का नाही सांगू शकत मानसी. लक्ष्मण दादा यासाठी की इथं लाईव्हला भरपूर जण माणसं असतात. ॲड्रेस नाही ना सांगू शकत किंवा कॉन्टॅक्ट नंबर नाही देऊ शकत किंवा इन्स्टा आय डी नाही सांगू शकत. तुम्ही खूप चांगले आहात हो दादा, पण बाकीच्यांचं नाही सांगू शकत ना, तर त्यामुळे. मानसी म्हणते ये ताई काय विचारतात बघ केसी सांग त्यांना. अंकुश दादा म्हणतायत या आमच्याकडे कधी गोंदियाकडे. केसी गेमिंग मानसी जी और इंस्टा. ती इंस्टाला आहे पण तुम्हाला आय डी नाही, आपको आय डी नाही दे सकती हम. स्तुती म्हणते ताई मी वीर रत्नागिरीचीच आहे. मी बी रत्नागिरी. स्तुती पण रत्नागिरीचीच आहे. अरे वा. स्तुती ताई तुम्ही माझी एक कमेंट वाचली नाही. कुठली ग? तुमचा चहा पाणी झाला का? स्तुती नाही ग, माझा चहा पाणी नाही झाला. हा ताई माझे वडील कोकणातले आहे पण माझं लग्न झालं तर मला बीड परळीत दिलं आहे. ओके कोकणातलं आहेत का? खूप छान. म्हणजे माहेर कोकण आहे तुझं. अंकुश दादा म्हणतात या तुम्ही आमच्याकडे कधी. हो दादा येऊ येऊ तुमच्याकडे नक्की येऊ. सॉरी दादा नाही समज. ओके लक्ष्मण दादा पण तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. त्यामुळे मानसी तुम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करेन. प्लीज बी माय फ्रेंड मानसी जी और इंस्टाग्राम. मानसी स्तुती माझी ताईची चहा नाही घेत. हे झालं ना आमच्याकडे कधी कधीला. ओके स्तुती मी तुमची वाचली. हां स्वप्नील कानेरकर. नमस्कार स्वप्नील दादा चहा घ्यायला या असं म्हणताय. हो हो आलो आलो, तुम्ही पण या. सीमा राठोड 2 दिवस ॲडमिट होते ताई. आता बऱ्या आहात का ताई?
मानसी म्हणते लक्ष्मण दादा हे सोशल मीडिया आहे तर मी इथं नाही सांगू शकत. सॉरी दादा. लक्ष्मण दादा म्हणतात मी येत नाही भेटायला, भिवू नको मानसी. अहो दादा तुम्ही नाही येणार भेटायला आणि आलात तरी काही प्रॉब्लेम नाही, पण बाकी मंडळी आहेत ना, तुम्ही एक जेंट्स आहात म्हणून तुम्हाला काही नाही वाटत, पण इथं लेडीजची एक एक इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची असते, जी कॉन्फिडेन्शियल राहणं गरजेचं आहे. मानसी ओ दादा तसं नाही, तुम्ही चुकीचं नाही, काही समजू नका, पण इथे खरंच काही लोक चांगली असतात, काही नसतात सुद्धा. अंकुश दादा बीड खेड माझी आत्या राहते. ओके दादा, तुमची पण कोकणात पाहुणे आहेत वय. निहार गोसावी हाय निहार, खूप दिवसांनी आला चॅनलला. चॅनलला लाईक करा. सीमाताई चॅनलला लाईक करा. स्तुती हो. निहार गोसावी गावी पाऊस आहे का? हो दादा पाऊस आहे, पाऊस खूप आहे कोकणात. कोकणात खूप पाऊस पडतोय, धो धो धो. सर्वांना धुतोय बरा. माझी तब्येत ठीक नाही, ताप आणि बॉडी पेन होतोय. मग दादा ब्लड टेस्ट करून घे बाळा. मानशी अगं माझी बहीण आहे, तलवलीत आहे. ओके दादा, तुमची पण बहीण आहे का? रत्नागिरीला कुंभार किती आहेत दादा? घरं किती आहेत रत्नागिरीत कुंभारांची? नको बाबा, डॉक्टरने पण तेच सांगितलं आणि आता तू पण. निहार दादा मी माझा एक पर्सनल एक्सपिरियन्स सांगते तुला गेल्या वर्षीचा, की मानसी अच्छा ओके दादा. लक्ष्मण म्हणून बोललो. ओके लक्ष्मण दादा. तर निहार दादा मी खरंच सांगते ब्लड टेस्ट कर, कारण गेल्या वेळी आम्ही पंजाबला फिरायला गेलो आणि आल्यानंतर 8-10 दिवसांनी मला ना ताप यायला सुरुवात झाला. मला वाटलं व्हायरल आहे म्हणून मी गोळ्या वगैरे घेतल्या, पॅरासिटामॉल घेतली, तरी ताप काढेना. त्यानंतर मी खूप डॉक्टरांकडे गेली, ब्लड चेक केलं तर मला डेंग्यू झालेला आणि तो ताप मी अंगावरच काढलेला आणि ती औषधं घेता घेता ताप तरी पण कमी होत नव्हता, तर त्या तापाचं रूपांतर टायफॉईडमध्ये झालं. तर म्हणजे असा ताप एकावर ढकलू शकतो आणि टायफॉईड झाला की अजून एक कुठला तरी आहे ताप, तर निमोनिया तो पण होऊ शकतो. त्यामुळे तू ब्लड टेस्ट कर आणि लवकर तो उपचार कर, म्हणजे एक मनाची खात्री की तो ताप वगैरे असा नाही आहे किंवा व्हायरल आहे, तुला समजेल. लक्ष्मण दादा म्हणताय भरपूर आहेत घरं. अरे वा, मग लग्नासाठी मुली बघायला तुमच्याकडे यायला हरकत नाही. मला घाबरू नको ना. नाही घाबरत बाबा, मी पण चहा पीत नाही. श्रुती मी चहा पिते पण सकाळची पिते, संध्याकाळची अवॉइड करते कारण ॲसिडिटी वगैरे होते. ओके करतो हो निहार दादा नक्की कर आणि डबल टॅप करून लाईक पण कर. मी तुला चांगली इन्फॉर्मेशन दिली आहे तुझ्या हितसाठी, तर मला प्लीज लाईक कर. तर मानसी म्हणतात होय ताई खूप आहेत कुंभार. अरे वा, मग बरं आहे रत्नागिरीला यायला. वाडी काय आहे ग? मग कुंभारांची घरं आहेत ना, त्या वाडीला काय म्हणतात मग तिकडे? गाव कोणतं? कोणाचं? विसरलो मी. माझं गाव सिंधुदुर्ग जिल्हा. निहार दादा लाईक कर चॅनलला. कुंभारवाडी असंच नाव आहे ताई. अरे वा, मी जिथं राहते, मी ज्या वाडीत राहते त्याचं पण नाव कुंभारवाडीच आहे. बरं आहे ना. अरे हा माझ्या गावची. तू पण सिंधुदुर्गातलाच आहेस का? निहार तू पण सिंधुदुर्गाचाच आहे का? अंकुश दादा म्हणते ताई तुम्ही माझ्या मावशी सारखे दिसता. हे भगवान, तुमची मावशी. मग अंकुश दादा तुमचं एज काय आहे नक्की सांगा मला. निहार गोसावी हो. सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुठल्या गावात आहात तुम्ही निहार दादा नक्की सांगा.
अंकुश दादा म्हणतात माझी एज 20. ओके मग तर श्री स्वामी समर्थ दादा. हो दादा मी लावते हा. निहार गोसाई. आचरा गाव आहे आणि तुझं? मी सिंधुदुर्गच माझं गाव आहे. मानसी जेवण बनवायला आज कंटाळा आलाय ताई, तो बाहर से मंगवाओ. मानसी आज बाहर से मंगवाओ. दादा मी फ्रेश होते आणि नंतर नक्की लावते, मी प्रॉमिस करते तुम्हाला. श्री स्वामी समर्थ दादा. मी फ्रेश होते, लाईव्ह संपवते, फ्रेश होते, नक्की लावते, कारण तुम्ही मला एक चांगली आणि जेन्युअल कमेंट केला आहात, त्यामुळे मी नक्की लावते. थँक्यू दादा. आणि मोठ्यांचं ऐकायचं असतं, त्याचप्रमाणे तुम्ही माझ्या वडिलांसारखं काहीतरी सांगितलं, त्यामुळे मी नक्की लावेन. स्तुती म्हणतात आचऱ्यात माझा मित्र आहे. मानसी म्हणते. लक्ष्मी म्हणते माझ्या पण वाडीचं नाव कुंभारवाडी. अरे वा, सगळ्यांच्या वाडीचं नाव कुंभारवाडी. असं कसं? सिंधुदुर्ग हे सिंधुदुर्ग पण जिल्हा आहे, तेच मी तिथंच राहते सिंधुदुर्ग जिल्ह्यात. होय, बाहेरूनच मागवायचा विचार करत आहे. तेच ना ग, संडे असा एक दिवस असतो जिथं लेडीजला थोडा तरी आराम मिळायला पाहिजे. महेश कारंडे पुणेचे आहे फ्रेंड्स. महेश दादा नमस्कार, पुण्यावरून बोलताय. खूप खूप स्वागत तुमचं. कोकणची माणसं साधीभोळी या चॅनलला. नवीन जॉईन झाला असाल तर प्लीज लाईक करा चॅनलला. 29 आहे लाईक्स, तुमचं 30 होऊन जाऊ दे. मला लाईव्हवर बघायचं आहे दादा, मी लावते, नक्कीच लावते. मानसीचं गाव गुहागरची आहे. मानसी बोलते गुहागर. निहार दादा. अच्छा मस्त. स्तुती स्तुती कोणती होती तुझी कमेंट? ताई या कधीतरी पिंपरी चिंचवडला, या मला भेटायला. हो स्तुती, मी नक्की येईन तुला भेटायला. माझ्यासाठी बघ ना तिकडे जमीन वगैरे असेल पिंपरी चिंचवडला तर. स्तुती मला सांग ना तिथं काय रेट आहेत फ्लॅटचे वगैरे. मानसी म्हणता येवा कोकण आपलोच असा. जय कोकण, जय कोकण. मानसी माझ्या बाजूला रूम आहे, माझ्या इथेच ये राहायला ताई गुहागरला. महेश कारंडे नमस्कार दादा, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. हे पण दादा पुण्याचे आहेत. जमीन किती पाहिजे, काय रेट आहे ग पुण्याला?
पुण्याला काय रेट आहे लक्ष्मण दादा? मुंबई पिंपरी चिंचवडमध्ये काय रेट आहे, म्हणजे सिटीमध्ये? हा, मुंबईला ताई, पुण्याला पाहिजे ग मला. स्तुती म्हणते ताई तुम्ही पिंपरी चिंचवडला या, मानसी ताईला बी घेऊन या. ओके, मुंबईला कुठे? काय मुंबईला कुठे? अरे ती म्हणते मुंबईला ये राहायला म्हणून. दादा मी लावलंय, प्लीज असं इरिटेट नका करू प्लीज. ताई इकडे खूप फ्लॅटचे रेट जास्त आहेत, 1 कोटी एवढे रेट आहे इकडं. बापरे. मानसी म्हणते तेच स्तुतीताई, मग रेट कुठे कमी आहेत ग, म्हणजे कोणत्या साईडला रेट कमी आहेत फ्लॅटचे? मला प्लॉट पाहिजे होता, फ्लॅट नाही. रत्नागिरीला 2.5 लाख गुंठा, आणि ह्याला सुद्धा सिंधुदुर्गात सुद्धा 3 लाख गुंठा आहे, 3-3.5 लाख. यार म्हणतात कुठेच कमी नाही. मस्त ती म्हणतात ताई कोकण काय म्हणायला लागलं तुम्हाला? अरे यार हे इकडे बघ ना, श्री स्वामी समर्थ म्हणून लिहिलंय ना ते दादा. मानसी, प्रीतीय ताई इथं आलीस की तुला हसवून हसवून वैतागवेन दिवसभर. हो का, बरं आहे उलट. बरं आहे उलट, हसवा मला. आपली सर्वांची छान गट्टी जमेल बघ. रत्नागिरीला 2.5 लाख गुंठा. पुण्याला काय आहे लक्ष्मण दादा तुम्हाला माहित आहे का? आशा सूर्यवंशी, पिंपरी ताई जागा घेतली तर जास्त जाते. हो का, याच्याबद्दल बोलतायत. पिंपरी चिंचवडमध्ये चापेकर चौकमध्ये का? आशाताई काय सांगताय चिंचवडमध्ये, असं मला काही कळलं नाही. मानसी, होय आपल्या चार जणांची तर मस्तच जमली आहे, अजून होईल चांगली ताई. तू आणि निलेश दादा, रोशनी ताई आणि मी, आणि आता स्तुती पण आहे, ओमकार दादा पण आहे, अजून एक लक्ष्मण दादा पण आहेत. सगळी कोकणातली आहेत, मजा येईल. आणि निहार दादा पण आहे. 30K to 40K पर स्क्वेअर फूट मुंबई. ओके, सगळीकडे नुसती महागाई झाली आहे. तर मंडळी खरंच खूप बरं वाटलं सर्वांशी बोलून. माहीत नाही पण विचारू शकतो आणि सांगेन ताई. हो लक्ष्मण दादा सांगा. पुण्याला काय रेट आहे तो विचारा जरा प्लॉटचा. होय निहार दादा, माझ्या इथं तर 50 लाख पासून आहे एक 1 RK. अरे बापरे. सिंधू नाही लावलं म्हणून बोलायला लागले का, विसरला असेल ना? बघ ना ग, नाही असल्यानं नाही करायचं, शांत राहायचं आपण. मी कमी सांगतोय. सरबत जास्त विचारलं नाही तर बरं होईल. आमच्याकडे कमी आहे स्क्वेअर फूट. अंकुश दादा कुठे आहे ते? कुठे बोललात तुम्ही? तुमच्याकडे म्हणजे कुठे? कोण आहे आशाताई? आशाताई नाही ग, श्री स्वामी समर्थ म्हणून लिहिले ना ते सांगत होते. ऐक बापरे,
सुशांक सांग सुशुक सुशुक सांगत नाही. गोंदिया डिस्ट्रिक्ट. ओके दादा. स्तुती ताई मी आजारी होते मे महिन्यात. हो कारण माझी डिलिव्हरी झाली ना. दिवस गेलेत पण माझं बेबी वारलं आहे. 7व्या महिन्यात डिलिव्हरी झाली आहे. बापरे सॉरी हा दीदी. काळजी घ्या स्वतःची. स्तुतीताई काळजी घे स्वतःची. आणि जर कधी पॉसिबल झालं तर आपण नक्की भेटू. सिजर झालं ताई माझं. सिजर झाल्यावर भरपूर काळजी घ्यावी लागते. तुझ्यासोबत कोणी आहे का? 1,000 स्क्वेअर फूट. ओके दादा. अंकुश दादा. नियर गोसावी. कमी मध्ये मुंबईच्या बाहेर भेटेल पण तिकडे पण जास्त होत जाते रेट. लक्ष्मण दादा म्हणतात जाऊ का ताई. हो दादा मी पण आता संपवते माझं लाईव्ह. मानसी म्हणतात निहार दादा ते नाही सांगू शकत मुंबईमध्ये कुठे. मी कामाला जात आहे. ओके लक्ष्मण दादा. मानसी. स्तुतीताई काळजी घे स्वतःची आणि उद्याच्या लाईव्हला ये आपण गप्पा मारूया. आणि टेन्शन घेऊ नको. तुझं आज बाळ गेलंय तरी उद्या तुला तेच बाळ मिळेल सुद्धा. आम्ही अशी देवाकडे प्रार्थना करतो की तू यातून व्यवस्थित बाहेर पड आणि तुला नक्की तुझं बाळ परत मिळेल अशी आशा करतो आम्ही देवाकडे. बाय स्तुतीताई. अंकुश दादा, निहार दादा, लक्ष्मण दादा, मानसी. माझ्या संग खूप वाईट झालेलं आहे. कदाचित ताई ह्याच्यापेक्षा तुझ्या नशिबात अजून काहीतरी चांगलं असेल म्हणून हे होणं गरजेचं असेल म्हणून देवाने केलं असेल. तर तू एक असं मनात ठेव की जे होते ते चांगल्यासाठी. यातूनही देव मला अजून काहीतरी चांगलं देईल. तुला एकाऐवजी 2 बेबी देईल बघ. एकाऐवजी 2 पण बेबी देऊ शकतो. तर स्तुती ताई काळजी करू नको. मानसी म्हणते बाय ताई. बाय स्तुती. काळजी घे. निहार दादा सॉरी. मानसी बोलते मुलगा झालेला मला. हो का स्तुतीताई. टेन्शन नका घेऊ. होईल बघा. तुम्हाला पुढच्या वेळी मुलगा आणि मुलगी दोन्ही मिळेल बघा. बाय बाय बहना. बाय बाय मानसी. लक्ष्मण म्हणतात मानशीला सांग बाय आणि ताई तुला बाय. ओके लक्ष्मण दादा. माझी सासू सासरे गावाला असतात आणि मिस्टर कामाला जातात ना. ओके स्तुतीताई आपण उद्या नक्की बोलू या विषयावर आणि आपण छान गप्पा मारू उद्या दुपारी. आता मी लाईव्ह संपवते स्तुतीताई. मला तुझ्याशी सर्व काही बोलायचं आहे पण आपण उद्या बोलू. आज जर आता माझी मान ना मी 2 तास लाईव्ह घेतले ना त्यामुळे माझी मान दुखायला लागली. आपण उद्या नक्की बोलू. दादा बाय म्हणते स्तुती. कारण ताई मला BP होता ना डॉक्टरनी नो गॅरंटी सांगितली माझी बी आणि बाळाची बी. बापरे बघ ना ताई. टेन्शन नका घेऊ ताई. सगळं काही नीट होईल बघा. अमोल पाटील हॅलो. नमस्कार दादा. आता लाईव्ह संपवते मी. उद्याच्या लाईव्हला नक्की या. लक्ष्मण कुंभार खूप नमस्कार. तुम्हालाही दादा खूप नमस्कार. बाय बाय. काळजी घ्या. बाय स्तुती ताई. उद्या लाईव्हला नक्की भेटू आपण. ताई आज तुमच्या संग बोलून खूप छान वाटलं ताई. स्तुती आपण रोज बोलू. तुला मन मोकळं करायचं असेल तर नक्की माझ्याकडे करू शकते. अजय पाटील. मानसी नमस्कार. नमस्कार दादा. तर स्तुतीताई नक्कीच आपण उद्या पण भेटू. तुम्हाला नोटिफिकेशन येईल. फक्त ऑल नोटिफिकेशनला बेल आयकॉनवर ऑल करा त्यामुळे तुम्हाला येईल. मानसी अजय दादा नमस्कार. चालेल मानसी. स्तुतीताई लक्ष्मण दादा अजय दादा उद्याच्या लाईव्हला नक्की भेटूया. बाय. काळजी घ्या सर्वांनी. बाय बाय.